हॅलो एव्हरीवन, दिस इज धनश्री चौगले अँड यू आर वॉचिंग गंगा एज्युकेशन. या चॅनलवरती तुम्हाला लॉ रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील आणि लॉ रिलेटेड ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहेत त्या संदर्भामध्ये माहिती मिळेल. सो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब माय चॅनल आणि जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती हिट करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील. आणि तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेला असाल तर माझ्या चॅनलवरती परत व्हिजिट करण्यासाठी थँक्यू सो मच. नाव विदाउट फर्दर डिले आजचा आपण टॉपिक स्टार्ट करू. आजच्यापासून आपण डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामिनेशन संदर्भामध्ये माहिती मिळवणारे व्हिडिओ पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ काही पार्ट्समध्ये बनतील. डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळेल की या एक्झामिनेशन कोण देऊ शकतं, काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो, कधी ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश होते, कधी ॲप्लिकेशन करावयाचं असतं, एक्झामिनेशनचं स्वरूप काय आहे, या संदर्भामध्ये सर्व डिटेल इन्फॉर्मेशन मिळणारे व्हिडिओची सिरीज आपण स्टार्ट करत आहोत. The title of the video itself suggests that this video will be regarding to the eligibility criteria for the district judge examination. So let's get started. ही आहे बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पब्लिश झालेली प्रेस ॲडव्हर्टाइजमेंट नंबर A5504 ऑफ 2020 फॉर द पोस्ट ऑफ डिस्ट्रिक्ट जज. जे लोक डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामसाठी प्रिपेअर करू इच्छितात त्यांना माहिती असायला हवं की आपल्याला फॉर्म कुठून भरायचा आहे, पेमेंट कसे करायचे आहेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो, सिलेबस काय असतो किंवा एक्झामचं जे स्वरूप आहे ते काय असतं. तर याचीच माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ काही पार्ट्समध्ये बनवू शकतो कारण खूप लेंदी सगळ्या प्रोसिजर आहेत आणि त्या नीट आणि क्लिअरली तुम्हाला एक्सप्लेन करणं हे माझं काम आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू की एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. सो प्रेस ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये सांगितलेल्याप्रमाणे ॲप्लिकेशन्स इन द प्रिस्क्राइब्ड फॉर्म आर इन्व्हायटेड ऑनलाईन फ्रॉम एलिजिबल कॅन्डिडेट for 7 vacancies for the post of district judge in judicial service of the state of Maharashtra in pay scale. तर पे स्केल मेन्शन केलेलं आहे म्हणजे ही डिस्ट्रिक्ट जजसाठी देण्यात आलेली प्रेस ॲडव्हर्टाइजमेंट आहे फॉर 7 वॅकन्सीज म्हणजे 7 वॅकन्सीज आहेत. जसं JMFCसाठी आपल्याला 150, 200, 250 अशा खूप साऱ्या वॅकन्सी असतात, तसं डिस्ट्रिक्ट जजला नसतं. खूप कमी वॅकन्सीजसाठी ही अशी प्रेस ॲडव्हर्टाइजमेंट निघत असते. इथं पे स्केल मेन्शन केलेलं आहे, तुम्हाला दिसू शकतो इथं 51,000 to 63,070 अशी प्लस अदर अलाउन्सेससुद्धा इथे मिळत असतात. तो हा पे स्केलसुद्धा इथं त्यांनी मेन्शन केलेला आहे. तर दिस रिक्रुटमेंट प्रोसेस इज रेग्युलेटेड बाय दी महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिस रूल्स 2008. ह्या सर्व्हिस रूल्सनुसारच ही प्रोसेस होत असते. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण बघू. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये सांगितलेलं आहे द कॅन्डिडेट मस्ट बी अ सिटिझन ऑफ इंडिया म्हणजे तो इंडियन असावा. सेकंड, अ होल्डर ऑफ डिग्री इन लॉ, त्यांनी लॉची डिग्री मिळवलेली असावी. अँड इम्पॉर्टंट थिंग आहे इथं प्रॅक्टिसिंग ॲज अन ॲडव्होकेट इन द हायकोर्ट ऑफ बॉम्बे और courts subordinate thereto for not less than 7 years on the date of publication of advertisement. म्हणजे वकिली व्यवसायाचा त्यांना 7 वर्षाचा अनुभव असावा, आयदर हायकोर्टाच्या समोर किंवा हायकोर्टात जे सबऑर्डिनेट कोर्ट आहेत त्यांच्यासमोर 7 वर्ष वकिली व्यवसाय केलेला असावा. आता हा 7 वर्षाचा कालावधी कधीपर्यंत पूर्ण झालेला असावा? ऑन द डेट ऑफ पब्लिकेशन ऑफ द ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ज्या दिवशी ही ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली आहे त्या दिवसापर्यंत त्यांनी 7 वर्ष कंप्लीट केलेली असावी ॲज अन लॉयर, ॲज अन प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट. वाईल कम्प्युटिंग द पिरियड ऑफ प्रॅक्टिसिंग ॲज अन ॲडव्होकेट, द पिरियड ड्युरिंग विच ही और शी हॅज हेल्ड द पोस्ट ऑफ public prosecutor or government advocate or judicial officer shall be included. It means जो पिरियड कम्प्यूट केला जात असतो 7 वर्षाचा, तर त्याच्यामध्ये जे पब्लिक प्रॉसिक्युटर किंवा गव्हर्नमेंट ॲडव्होकेट असतील किंवा ज्युडिशियल ऑफिसर कोणी असेल, इन केस JMFC किंवा CJD CJSD कोणी असेल तर तो पिरियड हा इन्क्लूड केला जातो. म्हणजे तोही 7 वर्षाच्या अंडर जसं प्रॅक्टिसिंग लॉयर आहे असंच कन्सिडर केलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. और a candidate must be working or must have worked as public prosecutor or government advocate for not less than 7 years in the post or posts on date of publication of advertisement. And while computing the period of 7 years, the period during which the candidate has practiced
ॲज ॲन ॲडव्होकेट शॅल बी इन्क्लुडेड. मीन्स जर कोणी व्यक्ती पब्लिक प्रॉसिक्युटर असेल किंवा गव्हर्मेंट ॲडव्होकेट असेल तर त्यांनी पब्लिक प्रॉसिक्युटर किंवा गव्हर्मेंट ॲडव्होकेट म्हणून 7 वर्षापर्यंतचं काम केलेलं असलं पाहिजे. ॲडव्हर्टाईजमेंटच्या दिवसापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी ही ॲडव्हर्टाईजमेंट पब्लिश झालेली आहे त्या दिवसापर्यंत त्यांनी 7 वर्षापर्यंतची सर्व्हिस केलेली असली पाहिजे. आणि 7 वर्षाचा पिरियड कम्प्यूट करताना ज्या ड्युरेशनमध्ये त्याने ॲज ॲन ॲडव्होकेट प्रॅक्टिस केलेला आहे तो सुद्धा इन्क्लूड केला जाईल असं मेन्शन केलेलं आहे. तर हा झाला प्रॅक्टिस, म्हणजे किती वर्षाचं प्रॅक्टिस असावं. तर ह्याच्याविषयी काही बुफअप्स न ठेवता फक्त 7 वर्ष ॲज ॲन वकील म्हणून कोणी काम केलं असेल हायकोर्टासमोर किंवा सबऑर्डिनेट कोर्टासमोर, गव्हर्मेंट ॲडव्होकेट म्हणून काम केलं असेल किंवा पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून काम केलं असेल किंवा ज्युडिशियल ऑफिसर म्हणून सुद्धा काम केलं असेल तर ज्याचं 7 इयर्स झालेली आहे सर्व्हिस त्या लोकांना डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामसाठी एलिजिबल मानलं जाईल. नेक्स्ट आहे एज क्रायटेरिया. A candidate must have attained the age of 35 years and must not have attained the age of 48 years. In the case of candidates belonging to communities recognized as backward by the government for the purpose of recruitment and 45 years in the case of others as on the date of publication of an advertisement. म्हणजे कमीत कमी 35 वर्ष वय असलंच पाहिजे कुठल्याही कॅटेगरीचा व्यक्ती असली तरी, म्हणजे 35 प्लस ज्यांचं एज आहे ते एलिजिबल राहतील. आता मॅक्सिमम एज काय असेल, जर जे बॅकवर्ड क्लासेसला बिलॉंग करतात त्यांना 48 इयर लिमिटेशन ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांनी 48 इयर्सपेक्षा जास्त नसावं. आणि जे इतर कॅटेगरीजला आहेत म्हणजे जे बॅकवर्डमध्ये मोडत नाहीत तर अशा व्यक्तींसाठी 45 इयर्स हे मॅक्सिमम एज लिमिटेशन इथे ठेवण्यात आलेलं आहे. नेक्स्ट एलिजिबिलिटी आहे नॉलेज ऑफ मराठी. A candidate must have sufficient knowledge of Marathi to enable him or her to speak, read, write and translate with the facility from Marathi into English and vice versa. Means जो कॅन्डिडेट डिस्ट्रिक्ट जजची एक्झाम देऊ इच्छितो महाराष्ट्रामध्ये तर त्या व्यक्तीला मराठीचं नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तर त्या व्यक्तीस बोलता लिहिता वाचता आलं पाहिजे आणि इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेटही करता आलं पाहिजे. हा एक क्रायटेरिया इथं ठेवण्यात आलेला आहे. कॅन्डिडेट इफ सिलेक्टेड विल बी अपॉइंटेड इनिशियली ऑन प्रोबेशन फॉर द पिरियड ऑफ 2 इयर्स. म्हणजे डिस्ट्रिक्ट जज म्हणून जर सिलेक्शन झालं तर प्रोबेशन पिरियड जो असतो बिंग डिस्ट्रिक्ट जज तो 2 वर्षाचा असेल असं सांगण्यात आलेलं आहे. नेक्स्ट आहे कॅन्डिडेट शाल नॉट सेंड एनी सर्टिफिकेट ॲट द स्टेज ऑफ सबमिटिंग ॲप्लिकेशन फॉर द पोस्ट. Candidate who is likely to be called for main written examination must submit following original documents along with attested copies thereof to the Registrar General of the High Court on the date which will be declared by the High Court. म्हणजेच कॅन्डिडेटनी कुठल्याही प्रकारचे सर्टिफिकेट हायकोर्टाला पाठवायचे नाही आहेत, पण जेव्हा कॅन्डिडेटला मेन रिटन एक्झामिनेशनसाठी क्वालिफाईड करून बोलवलं जाईल त्यावेळेस, म्हणजे जी प्रिलिमिनरी एक्झाम क्लिअर झाल्यानंतर जेव्हा मेन एक्झामसाठी बोलवलं जाईल तर त्यावेळेस रजिस्ट्रार जनरल ऑफ द हायकोर्ट आहे त्यांना आपल्याला ओरिजिनल डॉक्युमेंट्स अलॉंग विथ अटेस्टेड कॉपीज आपल्याला द्याव्या लागतील. तर ते कोणते डॉक्युमेंट आहेत तर दॅट इज फर्स्ट शोईंग ही ऑर शी इज अ सिटिझन्स ऑफ इंडिया, म्हणजे नॅशनॅलिटीचं सर्टिफिकेट आहे ते आपल्याला प्रोड्यूस करावं लागेल. नेक्स्ट showing his or her age as on the date of publication of the advertisement, that is birth certificate, secondary school certificate, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट एटसेट्रा. म्हणजेच आपल्याला वयाचा दाखलासुद्धा द्यावा लागेल. बर्थ सर्टिफिकेटवरती आपलं डेट ऑफ बर्थ असतं, त्याच्यातून आपलं एज किती आहे ते दिसून येतं, किंवा सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट म्हणजे आपल्या 10thचे जे सर्टिफिकेट असतं त्याच्यावरही आपली जी डेट ऑफ बर्थ आहे, किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट ह्याच्यावरही जी आपली डेट ऑफ बर्थ आहे ती व्हॅलिड मानली जाते आणि त्यानुसार आपलं एज कॅल्क्युलेट केलं जातं आणि आपलं जो एज आहे ऑन द डेट ऑफ पब्लिकेशन ऑफ ॲन ॲडव्हर्टाइजमेंट प्रिस्क्राईब्ड आहे त्यानुसारच मॅच झालं तर आपण एलिजिबल राहू, म्हणून त्यावेळेस आपल्याला ते डॉक्युमेंट प्रोड्यूस करायचं आहे. नेक्स्ट showing his or her standing as a legal practitioner in court. म्हणजेच तुम्ही कोर्टासमोर
लीगल प्रॅक्टिशनर म्हणून काम केलेलं आहे बिईंग लॉयर, तर तुम्हाला तेही तुमचं जो एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे की तुम्ही किती वर्षात काम केलेलं आहे ॲज अ लीगल प्रॅक्टिशनर, तोही आपल्याला डॉक्युमेंट प्रोड्यूस करावं लागेल. Next, certifying that he or she is of good moral character from two respectable persons whose names have been mentioned in the online application form. Such certificate must be issued on or after the date of publication of advertisement, that is as per prescribed format number 1. म्हणजेच याच डॉक्युमेंटमध्ये आपल्याला फॉर्मॅट नंबर 1 मध्ये मेन्शन केलेल्याप्रमाणे आपल्याला एक सर्टिफिकेट द्यावं लागेल 2 व्यक्तींच्याकडून ऑफ हॅविंग गुड मॉरल कॅरेक्टर असं मेन्शन करणाऱ्या 2 व्यक्तींकडून आपल्याला ते सर्टिफिकेट आणावं लागेल आणि ते द्यावं लागेल. तर त्याचा फॉर्मॅट आपल्याला याच डॉक्युमेंटमध्ये मेन्शन केलेला आहे, तोही आपण डिस्कस करणार आहोत. नेक्स्ट, certifying that he or she has sufficient knowledge of Marathi to enable him or her to speak, read, write and translate with facility from Marathi into English and vice versa. म्हणजेच आपल्याला फक्त नॉलेज असणं गरजेचं नाही, तर आपल्याला हे नॉलेज आहे हे दाखवणारं सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला हवं आहे. तर तेही सर्टिफिकेट आपल्याला प्रोड्यूस करावं लागेल की आपल्याला मराठी लिहिता बोलता वाचता येते आणि इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता येतं किंवा इंग्लिशमधून मराठीमध्येही ट्रान्सलेट करता येतं. नेक्स्ट, द कॉपीज ऑफ मार्क लिस्ट्स ऑफ all semesters or academic years and degree certificate of LLB examination. म्हणजे सर्व मार्क मेमो आपल्याला सेमिस्टरचे किंवा अकॅडमिक इयरचे जे आपल्या LLB डिग्री कंप्लीट करताना आपल्याला मिळालेलं आहे ते सर्व आपल्याला प्रोड्यूस करावं लागेल. नेक्स्ट, अ कॉपी ऑफ सनद इश्यूड बाय बार काउन्सिल, जी बिंग लॉयर तुमच्याकडे असेलच तर तीही आपल्याला प्रोड्यूस करावी लागेल. इन्कम टॅक्स रिटर्न इफ एनी इन रिस्पेक्ट ऑफ द इमिडिएट प्रिसेडिंग 3 years, म्हणजेच इथून मागच्या 3 वर्षामधले इन्कम टॅक्स रिटर्न आपल्याला प्रोड्यूस करावं लागेल जर असेल तर. नेक्स्ट, a candidate belonging to a backward class must also produce a certificate to the effect that he or she belongs to a community recognized as a backward for the purpose of recruitment to the service under the government of Maharashtra. म्हणजेच आपल्याला जर डिस्ट्रिक्ट जज म्हणून अपॉइंटमेंट हवं असेल आणि जर आपण बॅकवर्ड क्लासला बिलॉंग करत असाल तर आपल्याला तेही प्रोड्यूस करावं लागेल कास्ट सर्टिफिकेट. अँड नेक्स्ट, अ डिक्लेरेशन ॲज टू small family as appended to the advertisement फॉर्म ए. म्हणजेच याच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आपल्याला फॉर्म ए मेन्शन केलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्येच आपल्याला छोट्या कुटुंबाचा दाखला जो आहे तोही आपल्याला द्यावा लागेल. म्हणजे 2पेक्षा जास्त मुलं नाही आहेत, हा छोट्या कुटुंबाचा जो दाखला आहे तो आपल्याला द्यावा लागेल. नेक्स्ट, certificate under clause 3 and clause 5 above may be signed in the case of candidate practicing in High Court by Registrar Judicial 1, High Court, Appellate Side, Bombay, by the Prothonotary and Senior Master, High Court, Original Side, Bombay, or the Registrar of High Court Benches at Nagpur, Aurangabad, or Registrar Panji, Goa, as the case may be, in case of the courts other than a high court, by the principal district judge of the district or by the principal judge of the court where candidate has practiced. The certifying authority should state the period during which the candidate has actually practiced. म्हणजेच आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की क्लॉज 3 मध्ये सांगितलेलं आहे की कॅन्डिडेटनी किती वर्ष लीगल प्रॅक्टिशनर म्हणून काम केलेलं आहे त्याचं सर्टिफिकेट, आणि क्लॉज 5 मध्ये सांगण्यात आलेलं आहे की मराठी भाषेचं नॉलेज आहे, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट करता येतं, हे एक सर्टिफिकेट आपल्याला प्रोड्यूस करावं लागेल. आता हे सर्टिफिकेट इश्यू कोण करेल? जर कॅन्डिडेट हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करत असेल तर हायकोर्टामधून त्यांना 3 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. पहिल्यांदा आहे रजिस्ट्रार, हायकोर्ट ॲपेलेट साईड आणि प्रोटोनोटरी आणि सिनियर मास्टर, हायकोर्ट ओरिजिनल साईड, किंवा रजिस्ट्रार नागपूर, औरंगाबाद,
पणजी या बेंचच्या व्यक्तींनीसुद्धा आपल्याला रजिस्ट्रारनीसुद्धा इश्यू केलेले सर्टिफिकेट चालू शकेल. आता हायकोर्टात प्रॅक्टिस न करता जर सबऑर्डिनेट कोर्टांमध्ये प्रॅक्टिस केलं जात असणारा कॅन्डिडेट असेल तर त्यांना प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज किंवा प्रिन्सिपल जज यांच्याकडून सर्टिफिकेट इश्यू करावं लागेल आणि ते प्रोड्यूस करावं लागेल ज्या कोर्टाच्या समोर ती व्यक्ती प्रॅक्टिस करत होती. Next, the candidate shall produce original certificate for verification at the time of submitting the attested copies of the documents referred to above. Non-production of any of the above document may result the disqualification and the decision of the High Court in this regard is final. म्हणजेच आपण जेव्हा attested copies प्रोड्यूस करणार असेल त्याच वेळेस आपल्याला हे ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी द्यावे लागतील आणि जर हे ओरिजिनल डॉक्युमेंट आपण त्या टायमाला देऊ शकत नसेल तर डिस्क्वालिफिकेशन होऊ शकतं आणि हायकोर्टाचे न्याय जो असेल तोच याच्या संदर्भात फायनल असेल असं सांगण्यात आलेलं आहे. हा झाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया. म्हणजेच आपल्याला जर डिस्ट्रिक्ट जजची एक्झाम द्यायची असेल तर आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींची म्हणजेच एलिजिबिलिटी आपण नॅशनल भारताचे नागरिक असलो पाहिजेत, आपलं वय 35 वर्षाच्या वरती असलं पाहिजे आणि रिस्पेक्टेड त्यांच्या कास्टनुसार मॅक्सिमम एज लिमिट 48 अदरवाईज 45 इयर्स मेन्शन केलेले ती असली पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, ट्रान्सलेट करता आलं पाहिजे, प्रॅक्टिसिंग लॉयर म्हणून तुमच्याकडे असणारा जो अनुभव आहे तो 7 वर्षाचा प्लस असेल तर तुम्ही एलिजिबल असाल. हा सर्व एलिजिबिलिटी क्रायटेरिया याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेला आहे. आपण कोणते डॉक्युमेंट प्रोड्यूस करायचे, कोणत्या अथॉरिटीने दिलेले डॉक्युमेंट प्रोड्यूस करायचे हेही याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे. नेक्स्ट पॉईंट इज डिस्क्वालिफिकेशन फॉर अपॉइंटमेंट इन द सर्व्हिस. जसं एलिजिबिलिटी क्रायटेरिया खूप महत्त्वाचा असतो तसं आपण डिस्क्वालिफिकेशन होऊ नये म्हणून सुद्धा काही क्रायटेरिया फॉलो करावे लागतात आणि ते खालीलप्रमाणे मेन्शन केलेले आहेत. तर ते काय आहेत डिस्क्वालिफिकेशन? फर्स्ट, नो पर्सन शॅल बी eligible for appointment to the service if he or she is not citizen of India. It means की citizen of India असणं खूप गरजेचं आहे. जर एखादा कॅन्डिडेट भारतीय नागरिक नसेल तर तो एलिजिबल असणार नाही. नेक्स्ट, if he or she is compulsorily retired, removed or dismissed from judicial service or from service in government or statutory or local authority or failed to complete probation period in judicial service on any post or in government or statutory or local authority. म्हणजेच जर एखादी व्यक्ती कंपल्सरीली रिटायर्ड केली असेल किंवा रिमूव्ड केलेली असेल किंवा डिसमिस केलेली असेल फ्रॉम द ज्युडिशियल सर्व्हिसेस किंवा इतर सर्व्हिसेस जे गव्हर्मेंट सर्वंट असतील ते किंवा स्टॅच्युटरी किंवा लोकल अथॉरिटीवरती काम करत असतील तर, आणि ज्यांनी प्रोबेशन पिरियड म्हणजे या ड्युटीवरती त्यांची नेमणूक झाल्यानंतर त्यांचा जो प्रोबेशन पिरियड होता तो कंप्लीट करू शकले नसतील आणि त्याआधीच त्यांनी गिवअप केलं असेल तर त्या व्यक्तीही डिस्क्वालिफाईड असतील, त्यांना डिस्ट्रिक्ट जजची एक्झाम देता येणार नाही. Next, if he or she has been convicted for an offense involving moral turpitude or he or she is or has been permanently debarred or disqualified by the High Court or the Union Public Service Commission or any state public service commission from appearing for examination or selection conducted by it. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने कोणताही ऑफेन्स केलेला नसावा किंवा ती परमनंटली डिबार्ड केलेली व्यक्ती नसावी, डिस्क्वालिफाईड केलेली व्यक्ती नसावी फ्रॉम हायकोर्ट किंवा UPSC किंवा स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजेच MPSC असो, जसं महाराष्ट्रातील आहे, गुजरातचे असेल, म्हणजे प्रत्येक स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन ज्या आहेत त्याच्यातून ती व्यक्ती डिस्क्वालिफाईड किंवा डिबार्ड केलेली नसावी तरच ती एलिजिबल असेल. नेक्स्ट, इफ he or she directly or indirectly influence the recruiting authority by any means of his or her candidature. म्हणजेच ज्या नेमणूक करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना इन्फ्लुएन्स्ड करणारी व्यक्ती असेल, लाचलुचपतीने किंवा प्रेशराईज करून जर आपली सिलेक्शन व्हावं याच्यासाठी कोण प्रेशराईज करत असतील तर त्या व्यक्तीही त्या कॅन्डिडेचरवरून डिस्क्वालिफाईड समजल्या जातील. नेक्स्ट, इफ
he is a man, he has more than one wife living, and if a woman has married a man already having another wife. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने एक बायको असताना दुसऱ्या स्त्रीशी लग्न केलं असता ती व्यक्ती डिस्क्वालिफाईड असेल, किंवा जी स्त्री जिला डिस्ट्रिक्ट जजचे एक्झामिनेशन द्यावयाचे आहे त्या व्यक्तीने त्या स्त्रीने ऑलरेडी एखाद्या पुरुषाचं लग्न झालं असेल तर त्याच्यासोबत ती लग्न करत असेल तर ती सुद्धा डिस्क्वालिफाईड होऊ शकते. अँड अगेन इफ ही ऑर शी हॅज मोर दॅन 2 चिल्ड्रन, म्हणजे छोट्या कुटुंबाचा जो दाखला आपण द्यावयाचा आहे त्याच्यात मेन्शन केलेला आहे की 2च मुले असावी. 2पेक्षा जास्त मुले असतील तर ते छोटं कुटुंब कन्सिडर केलं जाणार नाही आणि डिस्क्वालिफिकेशन होऊ शकतं. तर ही 2 मुलं आहेत त्याच्यासाठी काही एक्सप्लेनेशन अँड प्रोव्हिजन्ससुद्धा इथे देण्यात आलेली आहेत. फॉर एक्झाम्पल, फॉर द पर्पज ऑफ दिस क्लॉज वेअर अ कपल हॅज ओनली 1 चाइल्ड, एनी नंबर ऑफ चिल्ड्रन बॉर्न आउट ऑफ अ सिंगल सबसिक्वेंट डिलिव्हरी शॅल बी डीम्ड टू बी अ 1 चाइल्ड. म्हणजेच एका कपलला जर एक मूल असेल आणि सबसिक्वेंट डिलिव्हरीमध्ये म्हणजेच नंतर होणाऱ्या डिलिव्हरीमध्ये तर त्या स्त्रीला जर जुळे किंवा तिळे झाले असतील तर ते एकच मूल आहे असं कन्सिडर केलं जाईल. तर इथं ते एक्झम्पशन देण्यात येतं. अशा एक्झम्पशन इथे मेन्शन केलेल्या आहेत. यू जस्ट गो थ्रू इट. तर हा झाला डिस्क्वालिफिकेशन. म्हणजेच आपण पाहिलं की एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे आणि कुठली डिस्क्वालिफिकेशन होऊ शकतात आणि कोणत्या व्यक्ती ह्या एक्झामला अपिअर होऊ शकतात, कोणत्या व्यक्ती होऊ शकणार नाही त्याच्या संदर्भात आपण डिटेल माहिती घेतलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामिनेशनचे स्वरूप काय असते. त्याच्या संदर्भात बनवलेल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करेल. थँक्स फॉर लिसनिंग.